नमस्कार, मी अर्चना आरते तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. जनरली आपण हॉटेलमध्ये गेलो की ऑर्डर करतो, म्हणजे जास्त कल आपला असतो चायनीजकडे. मग आपण फ्राईड राईस किंवा मंचुरियन मागवतो. पण आज मी तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे, ती पण मंचुरियनची आहे. पनीर मंचुरियन आपण आपल्या घरच्या घरी कशी बनवायची. पण हे सगळं कुठे शक्य आहे? फक्त रुचकर मेजवानीवर. त्यासाठी तुम्हाला रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करायला लागेल आणि केलं नसेल तर लगेच करा. तर चला सुरुवात करूया. आपल्याला पनीर मंचुरियन करायचं आहे. त्यासाठी आपण इकडे पनीरचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण त्याची एक पेस्ट म्हणजे एक बॅटर बनवून घेऊया. तर आधी आपण कॉर्नफ्लॉवर घेऊया 3 टेबलस्पून. जेवढा पनीर असेल त्याप्रमाणे तुम्ही कन्सिस्टन्सी घ्यायची आहे. त्यानंतर 3 टेबलस्पून आपण मैदा घेऊया. चवीप्रमाणे मीठ, 1 टेबलस्पून सोया सॉस आणि 1 टेबलस्पून चिली सॉस. इथे आपण रेड चिली सॉस घेतलेला आहे. आता आपण ह्यात थोडंसं पाणी घेऊया आणि ह्याचं बॅटर बनवून घेऊया. तर थोडं थोडंच घालायचं आहे पाणी, एकदम पातळ पण नाही करायचं आहे. आपण भजीसाठी करतो तसं करणार आहोत. तर आधी पाणी घालूया आणि मिक्स करूया. अजून थोडं पाणी घालायचं आहे आपल्याला. छान असं स्मूथ बॅटर करून घ्यायचं आहे. कुठेही गुठळी राहता कामा नये. हे छान असं स्मूथ बॅटर झालेलं आहे बघा. जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं आहे. आता आपण काय करूया, पहिल्यांदा आपण तेल गरम करायला ठेवूया. तर गॅस सुरू करूया आणि तेल गरम करत ठेवायचं. तेल गरम झाल्याशिवाय पनीर ह्याच्यामध्ये डीप करून घालायचं नाही, नाहीतर मग ते भांड्याला चिकटणार आहे. तर तेल गरम होईपर्यंत आपण वाट बघायची. तेल तापलेलं आहे. आता आपण हे पनीरचे पीसेस केलेले आहेत, थोडे थोडे मोठे केलेले आहेत, ते आपण ह्यात घालूया. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालेलं आहे. आता आपण हे तळून घेऊया, कारण तेलही तापलेलं आहे. एक एक करूनच टाकायचे आपल्याला, सगळे एकत्र नाही टाकायचे आहेत. आता आपण बघा, हे जेव्हा टाकतो ना तेव्हा ते एकमेकांना चिकटतात. तुम्ही सिंगल सिंगल तळलं तरीही चालणार आहे, किंवा आपण काढल्यावरती ते थंड झाल्यावर थोडंसं सेपरेट करायचं आहे. छान असं झालेलं दिसतंय आणि त्याचा रंगही बदललाय बघा. आणि असेच बाकीचे पण मी सेकंड बॅच जी ठेवली आहे ती पण मी फ्राय करून घेणार आहे. हे तळून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया आणि थंड झाल्यावर आपण ते वेगळे करायचे आहेत. 5 मिनिटं वाट बघायची. पनीर मी ते छानपैकी असे सेपरेट करून एका प्लेटमध्ये काढून ठेवलेले आहेत. आता आपण पुढची रेसिपी करायला घेऊया. इकडे मी पनीर ड्राय मंचुरियन दाखवते. जर तुम्हाला ग्रेव्हीवाली करायचं असेल तर त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर पाण्यामध्ये मिक्स करायचा, त्याच्यातच सॉसेस घालायचे आणि मग ते तेलामध्ये घालायचं आणि पाणी घालून उकळून घ्यायचं. किती ग्रेव्ही होते. तर आपण आता गॅस सुरू करूया आणि ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून आपण तेल घालतोय. तेल तापलेलं आहे. आपण ह्यात घालूया उभा चिरलेला मी लसूण आहे तो घालूया आणि तो थोडासा परतून घेऊया. इथे मी उभा चिरलेला लसूण घेतलेला आहे. तुम्ही क्रश केलेला लसूण आणि आलं सोबत घातलं तरीही चालणार आहे. आता आपण ह्यात घालूया उभा चिरलेला पातीचा कांदा. मी साधारण 4 पातीचे कांदे घेतलेले आहेत आणि त्यात सोबत थोडीशी कांद्याची पात. थोडी आपण वरून डेकोरेशनसाठी ठेवूया. पटकन आणि सोपी होणारी रेसिपी आहे. आता हे छान परतून घेऊया आपण. जास्त पण परतवायचं नाही आपल्याला, म्हणजे पूर्ण कांदा शिजवायचा नाहीये. आता आपण ह्यात घालूया 1 टीस्पून सोया सॉस. आता आपण ह्यात घालूया 1 टेबलस्पून चिली सॉस. आता ॲडिशन तुम्हाला ह्यात जर काळं मिरी पावडर असेल तर तुम्ही घालू शकतात, रेड चिली घालू शकतात. ह्यात घालूया थोडंसं चवीप्रमाणे मीठ. लक्षात ठेवायचं आहे की मीठ आपण पनीरमध्ये पण घातलेलं आहे, त्यामुळे थोडंसंच घालायचं आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. मिक्स झालेलं आहे. हे पनीरचे पीसेस मी सेपरेट करून घेतलेले ते ह्यात घालूया. 1/2 किलो पनीर होता. अगदी सोपी रेसिपी आहे. तुम्ही स्टार्टर म्हणून पण यूज करू शकतात ही रेसिपी. आणि जर तुम्हाला फ्राईड राईस बरोबर ग्रेव्ही हवी असेल तर मी तुम्हाला सांगितलं की कॉर्नफ्लॉवर घालायचं, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ग्रेव्ही बनवायची. सो बघा आपली रेसिपी तयार आहे, पण थोडी वाफ येऊन द्यायची ह्याला.
रेसिपी तयार आहे. गॅस बंद करायचा आहे आणि थोडासा पातीचा कांदा पण वरून घालायचा आहे आणि आता आपण हे काढून घेऊया. गरमागरम पनीर मंचुरियन तयार आहे. फ्राईड राईस बरोबर खूप छान लागतं आणि असंही स्टार्टर म्हणून खूप छान लागतं. तुम्ही करायचं आहे, मला कमेंट्समध्ये कळवायचं आहे की ही रेसिपी कशी झाली आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आणि केलं नसेल तर पटकन करायचं आहे.